ओ माऊ त्याला कसं खाते बघ दादा वगैरे हे बघ इकडे बघ कसं खाते बघ ना झूम केलं दिसतंय का बघ माऊ कसं खाते बघ का हे तोंड बघ चिंबूड कसं आहे ना हे बघ ते बघ कोण नाही ते गावामध्ये हे बघ पाहिलं का हे बघ कसे ती त्वचा हे मोठे पाय मिशा कसे आहे छान छान कसं खाते बघ ते बघ ठीक आहे बघ ते बघ बघा का ही तमाशी ना माऊ तमत बाळ त्याच्यात तो तम आहे ना अंडो असतो ते बाळ ते बाळासाठी खाते ते बघ कसं खाते बघ कसं खाते बघ तम बघून तो मग कसं खाते पाहिजे का मग त्याच्या पायाला कधी काटे पाहिले का छोटे छोटे कशी काटे त्या पायाला पाय कशी सर्व काटे मी म्हणजे मी खरं सांगतो मी 24 तास रोज झोपलेलो तुम्ही खरं सांगतो फाईल आम्ही तो माहिती बसा त्याच्या आधी काहीतरी ध्यान आहे थोडं वेळ माझ्या घरी करू नका पण प्लीज लिंबू सरबत तरी घ्या प्लीज घ्या नाही तर मग बघते चुकून फ्लोमध्ये निघून गेलं प्लीज लिंबू